आठवा सामना असेल आणि ह्यामधून जो विजय होईल तो मात्र नक्कीच शेवटची लढत क्वालिफायसाठी लढत होईल ती मात्र भिलवले या संघाबरोबर. दरम्यान पहिल्या सामन्यामध्ये पाहिला तरी एक हाय हिटर फलंदाज मी नक्कीच यूट्यूबवरती पाहिलं होतं की पहिल्या चेंडूवरती मात्र त्रिफळा उद्ध्वस्त झाला होता. पहिल्याच चेंडूवरती त्रिफळा उडवला होता तर मात्र कैलाशच्या फलंदाजाचा जबरदस्त गोलंदाजी केली होती गोलंदाजाने. पुन्हा मात्र पाहतोय आपण इथे, परंतु एक मोठा खेळाडू आहे तर बाद असला तर नक्कीच मैदान सोडून येईल. फक्त पंचांना रिओ दिला जाईल. आपण खेळाडू पंच डिसिजन घ्यायचं आपण. दोन्ही पंच डिस्कस करा आपण. नक्कीच पंचांनी तर रिओ घेतलाय आणि तो रिओ मात्र आपण इथं KTC लाईव्हच्या माध्यमातून इथं पाहतोय. हॅलो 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 हरिश्चंद्र निरगुडा, आपण प्लीज तडंपारची भूमिका पार पाडण्यासाठी यायचंय आणि फक्त 12 प्रतिनिधी राहील. दोन्ही दोन्ही संघाचे खेळाडू आपण बाहेर थांबा, आपले तिकडे थांबायचं आहे. फक्त 12 खेळाडू दोन्ही संघाचे असतील. तडंपायर आपले मेन पंच असतील. हॅलो नॉट आउट. थोडा स्विंग चेंडू झाला. इथं आपण जे मेन पंच आहेत हॅलो एकाच वेळेला रिवा असेल आणि आपला रिवा आता संपलेला आहे. खरबई संघ पंचांनी घेतला यापुढे रिवो तरच रिवो दिला जाईल. काय गोलंदाजी, अप्रतिम गोलंदाजी, थोडीशी स्विंग गोलंदाजी पाहतोय आपण इथे. एक मोठा फलंदाज खालापूर तालुक्यातील लिंबोडी संघाचा कैलास वाघमारे
एक हाय हिटर फलंदाजाला मात्र जाग्यावर थांबून ठेवलंय ते मात्र गोलंदाज दिनेश या गोलंदाजाने एक जबरदस्त अंबरनाथ तालुक्यातील खरवई संघ ह्या मैदानावरती खेळत असताना पाहतोय आपण. इथं पत्र इथं पुन्हा मात्र पॉकलमध्ये टाकला चेंडू, बॅक टू बॅक तीन चेंडूची निर्धावची फेकी होते. काय गोलंदाजी, अप्रतिम गोलंदाजी. एक मोठ्या गोलंदाजाला जर जाग्यावर थांबून ठेवलंय ह्या गोलंदाजाने तर नक्कीच या गोलंदाजासाठी टाळ्या होणं गरजेचं आहे, कारण एक हाय हिटर फलंदाज कैलास वाघमारे. नक्कीच हा चेंडू मात्र थोडासा बाहेर जातोय, पंच सोर घोषित करतात अवंतर धावसंख्येमध्ये भर होईल. अवंतर धावसंख्येने मात्र श्री गणेश होतोय. एक धाव धावपलकावरती लागते. पाहिलं गेलं तर एक आजच्या लॉसमध्ये बलांडे संघ असेल तो मात्र खरवई. एक एक धावेसाठी बॉलचा आणि चेंडूचा काही संपर्क होत नाहीये. एक खेळ होता कैलासमध्ये, मी सुद्धा त्याचा एक मोठा फॅन, परंतु बॅटचा चेंडू आणचा आणि संपर्क होत नाही. थोडासा सरावचा अभाव दिसतोय आणि जाणवतोय कैलासवरती. पुन्हा तोच फटका, नॉन स्ट्रॅकचा फलंदाज पाहत बसलाय. मोठ्या फलंदाजाला टिप्स तरी कसं द्यावं जाऊन देणार आपण. आता मात्र हेलिकॉप्टर सरळ आहे, परंतु त्या दिशेला मात्र क्षेत्ररक्षक आहे, जे उंची जास्त आणि लांबी कमी, आणि क्षेत्ररक्षक मात्र चुकी करत नाही. ऑलिंडर पंच डिसिजन बाद, आणि नक्कीच आपलं खातं ओपन न करता मात्र तंबूमध्ये परतावं लागलंय कैलाशच्या फलंदाजाला. नक्कीच इथं मिडल ओव्हर टाकण्यात आलेले, फक्त एक व्हाईटच्या स्वरूपामध्ये एक धाव खर्च केले. काय गोलंदाजी, अप्रतिम गोलंदाजी दिनेश यांच्या माध्यमातून पाहायला मिळाली. फक्त आणि फक्त दोन षटकांचा सामना. मला तर वाटतं की आजचा दिवस 3 वाजेपर्यंत सामने संपुष्टात येतील वाटतं. किती वाजले आता? दोन 40 झालेत, त्याला जास्त उशीर घेऊ नका आपण. मनीष गोलंदाजी मार्कवरती पाहतोय आपण. इथं मात्र फसवा चेंडू, अरे पंचांनी हरलं की सोर चेंडू आहे. एक अवंतर धावसंख्येमध्ये भर होते. पहिला चेंडू खराब फेकी करतोय. कोणी गोलंदाज? मनीष. मनीष गोलंदाजी मार्कवरती थोडीशी खराब गोलंदाजी सुरुवात, आणि थोडासा क्रॉस खेळण्याचा प्रयत्न केलाय फलंदाजाने, परंतु चाणक्य गोलंदाजी पाहायला मिळाली. पुन्हा निर्धाव चेंडूची सांगता होते. आतापर्यंत सेकंड राऊंडच्या जेवढ्या मॅच झाल्या तेवढ्या मात्र एक लो स्कोरिंग मॅचेस पाहायला मिळाल्या आपल्याला. आणि हा मात्र ऑफसाईडला कटवला चेंडू, पाहूया त्या दिशेला मात्र क्षेत्ररक्षक आहे. चेंडू उचलणार फेकणार, तत्पूर्वी मात्र एक धाव सहज पूर्ण होते. दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न केला नाही. इथे वन डाउन साठी कोणी? वन डाउन साठी हरीश वन डाउन साठी केलेला फलंदाज. हरीश वन डाउन साठी, परंतु थोडासा अडचणीमध्ये सापडतोय निंबोडा संघ. इथे धावांची गरज आहे, चौकार षटकार येण्याचं गरजेचं. इथं पंचांनी सौर घोषित केलाय. पुन्हा मात्र अवंतर धावसंख्येमध्ये एका धावने धावसंख्या जाऊन पोहोचली 4 अंकावरती.
दुसरे षटक मार्गस्थ शेवटचं षटक तर मात्र ऑफसाईडला कटवला चेंडू, त्या दिशेला क्षेत्ररक्षक आहे, चेंडू उचलणार तोपर्यंत दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न. इथं दोन धाव मात्र सहज पूर्ण केले जातात. तिसरी धाव घेण्याचा प्रयत्न होणार का? आणि इथं फसलाय दोन्ही फलंदाज एकाच साईडला. एक दोन धाव घ्यायचे आहेत, दोन धावा. तिसरी धाव घेताना बाद होतोय. हरीश यांच्या पारीचा अंत होतोय. नवीन फलंदाज मैदानामध्ये अवी, अवी जातोय मैदानामध्ये. शेवटचे तीन चेंडू प्रगतीपथावर शिल्लक असतील. या तीन चेंडूमध्ये नक्कीच दोन मोठे फटके येणं गरजेचं आहे. ते मात्र निंबोडी संघासाठी खूपच लो स्कोरिंग मॅच पाहायला मिळते आपल्याला लिंबोड्या. आणि हा क्रॉस द लाईन मात्र गॅपमध्ये चेंडू, परंतु त्या दिशेला क्षेत्ररक्षक आहे. चेंडू उचलणार फेकणार, चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळालं. फेकी मात्र थोडीशी चुकी, ते दोन धावा सहज कंप्लीट केल्यात. धावसंख्या जाऊन पोहोचले या दोन धावाच्या मदतीनं 8. दोन बाद 8 अशी धावसंख्या पाहतोय आपण. धापलकावरती अवी, अवी अवी 8 धावा धापलकावरती पाहतोय. शेवटचे दोन चेंडू रिव्हर्स अटेन करण्याचा प्रयत्न. सरळच बॅटने आपल्याला धावा येत नाही आहे, तर आपण टेढी धाव बॅट करून मात्र धावा जोडण्याचा प्रयत्न करतोय अविनाश. परंतु तो बॅटचा आणि चेंडूचा संपर्क होत नाही, निर्धाव चेंडूची सांगता होते. शेवटचा चेंडू प्रगती पथावर शिल्लक असतील. एखादा मोठा फटका येणार का या चेंडूवरती? आणि बाद फक्त 8 धावा, 9 धावींची आवश्यकता. नक्कीच जबरदस्त गोलंदाजी करून मात्र आपल्या संघाला कमीत कमी धावरती रोखण्याचा यशस्वी कामगिरी करतोय आपल्या संघासाठी तो मात्र दिनेश, ज्याने मिडल षटक मात्र इथं हाताळलं. चला क्षेत्ररक्षण लावून घ्यायचे लवकरात लवकर. बॉलची पूर्तता करायचे आयोजक. हॅलो बोल बोल द्यायचे अजून एक. नक्कीच आपण संजयनगर या मैदानावरती 22 तारखेपासून एक आयोजन होणार आहे. ह्या सीझनमध्ये शेवटचं आयोजन असेल मला तर वाटतंय कर्जत तालुक्यातील. परंतु टॉपचे संघ मात्र तिथं घेतले गेलेले नाही आहेत. कुठंतरी मॅन ऑफ द सिरीज एखाद्या मीडियम टीम आणि लो टीमच्या खेळाडूला जाणं गरजेचं असेल. ह्या हेतूने मात्र टॉपचे संघांना मात्र प्रवेश दिलेला नाही आहे. दिनेश आणि ऋतिक पाहतोय आपण ओपनिंग फलंदाज खरवई संघाकडून. फक्त 9 धावींची आवश्यकता. कशी गोलंदाजी करणार? गोलंदाजी मार्कवरती पाहतो आपण. निलेश, निलेश ना रोहन पहिलाच क्रॉस द लाईन. आपण
दिनेशची बॅटिंग जर पाहिली ना तर आपण एक खेळाडू जो आहे ना तो आपण लेग साईडच्या दिशेला काढणं गरजेचं पहिल्या चेंडूवरती, कारण पहिला फटका तो क्रॉस खेळत असतो. या पहिल्या फटक्यावरती मात्र चौकार आलाय, चौकाराच्या सहाय्याने मात्र श्री गणेश केला जातोय. फक्त उपरीच्या राहिली या संघा आपल्या बाकी, पुन्हा क्रॉस द लाईन, परंतु इथं फटका फसलाय. दिनेश यांच्या पारीचा अंत होतोय, परंतु आपली कामगिरी चौकरीत्या पार पाडले दिनेशने. पाच धावींची आवश्यकता, येणारे दहा चेंडू आणि पाच धावींची आवश्यकता असेल विजयासाठी, ती मात्र खरबई संघाला. रोहन गोलंदाजी मार्कवरती, जशी मात्र अंबेरपाडाच्या सचिन लांगेनी गोलंदाजी केली होती एक षटकार खाल्ल्यानंतर पाच चेंडू निर्धाफेकी केली होती, तशी गोलंदाजी करावी लागेल. सरळ बॅटनी जर धावा एकेरी दुहेरी जरी आल्या तरी आपण सहजरित्या विजयाच्या दिशेने वाटचाल करू शकाल. तिथे चौकार मारण्याचा प्रयत्न करतोय, गॅपमध्ये चेंडू ढकलण्याचा प्रयत्न करतोय फलंदाज मनीष. तर दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न आणि दोन धावा मात्र सहज पूर्ण केल्या गेल्यात. चांगली रणदीपिकेट म्हणावं लागेल दोन्ही फलंदाजांमध्ये. या दोन धावाच्या मदतीने आपण धावफलक जाऊन पोहोचले, ते मात्र सहा या अंकावरती एक बाद सहा. तीन धावींची आवश्यकता, भिलवले संघ आपण आपला प्लेइंग इलेव्हन घेऊन इकडे येऊन थांबायचे. थोडंसं मात्र नक्कीच आणखीन एक आठ दहा धावा जर असत्या तर नक्कीच इथे एक काटेकी टक्कर पाहायला मिळाली असती, रोमांचक सामना पाहायला मिळाला असता. षटक क्रमांक पहिले संपुष्टात येते, धावफलक जाऊन पोहोचले सहा, येणारे सहा चेंडू आणि तीन धावींची आवश्यकता. तर चांगली गोलंदाजी करावी लागेल निंबुडा संघाच्या गोलंदाजाला. जर पाहिलं गेलं तर कैलास वाघमारेची खराब फलंदाजी, पाच चेंडू मध्ये एखादा जर फटका खेळला असता किंवा एक धाव काढून मात्र नॉन स्ट्राईकला फलंदाज होता त्याला स्ट्राईक दिली असती तरी, पण कुठेतरी पाच चेंडू मध्ये आपण सात आठ धावा तरी केल्या असत्या, तरीही सामना मात्र रोमांचक असं पाहायला मिळाला असता. तर गोलंदाजी मार्कवरती पाहतो आपण वैयक्तिक पहिला आणि षटक क्रमांक दुसरं घेऊन येतो गोलंदाज निलेश. निलेश एक जबरदस्त अष्टपैलू खेळाडू आहे लिंबुड्या संघामध्ये, आतापर्यंत बरेचसे नंबर मात्र निलेश याने आपल्या संघासाठी चांगलं योगदान दिलंय. इथं 95 ओव्हर घोषित केलंय, अवंतर धावसंख्येमध्ये भर येईल. एकतर आपल्या धापलकावरती धावा कमी आणि तिथं आपण एक सोर फेकी करता तर नक्कीच आपल्याला घरचा रस्ता धरावा लागेल. या दोन्ही संघामधून जो विजय होईल तो याची लढत मात्र शेवटची लढत असेल भिलवले संघाबरोबर, आणि तोही सामना मला तर वाटतं की आयोजक दोन षटकांचा ना, दोन षटकांचा असेल की मॅन ऑफ द सिरीजसाठी इथं फ्रीज आहे. गेल्या पहिल्या दिवसापासून सेकंड राऊंड दोन षटकांचेच होत गेलेत. इथं विजय झालाय खरबई संघ, हार्दिक अभिनंदन.
दोन दिवस आपल्याकडे सोडलं ना त्यांनी, चार दिवसापूर्वी केलं. मेन ऑफ द मॅच हॅलो. मॅन ऑफ द मॅच दिनेश, एक मिडल ओव्हर आणि एक चौकार, चांगलं योगदान दिलं आपल्या संघासाठी आणि प्रत्येक विजयाचा मोलाचा वाटा आपल्या संघाला हातभार लावतो तो मात्र दिनेश. मॅन ऑफ द मॅच द्यायचे आयोजक. टच करून घ्या. चला, एक भिलवले संघाचा कर्णधार आणि करवई संघाचा कर्णधार, शेवटची मॅच असेल आजच्या दिवसातील. मला तर वाटतं की चांगले सामने आणि चांगलं सामने इथं पाहायला मिळाले. कर्णधार भिलवले संघ, शेवटचा सामना असेल स्पर्धेमध्ये. प्रथम क्रमांक असेल 1,00,000 रुपये, द्वितीय क्रमांक मात्र 50 आणि बाकीचे सर्व 25,000 असं पारितोषिक आहे. पहिल्यांदाच मात्र आयोजन करत असताना पळत दरी ठाकूरवाडी संघ एक चांगले असे आयोजन नियोजन पाहतोय आपण. चला, सतत मात्र पहिल्या रात्रीपासून झोप मोड होते आयोजकांची, तरी दोन्ही टीम आपण उशीर घेऊ नका, थोडा आराम मिळेल आयोजकांना.